उल्हासनगरमध्ये बार बालांना लपवण्यासाठी बार मध्ये तयार करण्यात आलेल्या छुप्या खोल्यांवर पालिकेने तोडक कारवाई केली आहे. पालिकेच्या अतिक्रमण विभागाने ही कारवाई केली आहे. ऑर्केस्ट्राच्या नावाखाली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध धंदे चालत आहेत. यामधून अनेक गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ झाली आहे. पोलिसांनी या संदर्भातली माहिती पालिकेच्या अतिक्रमण विभागाला दिली होती आणि या माहितीच्या आधारे पोलीस बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आली आहे. आता बातमी आहे दिल्लीतल्या हिंसाचारासंदर्भातली. दिल्लीत आप नगरसेवक ताहिर हुसेन विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ताहिरवर आयबी अधिकारी अंकित शर्मा यांच्या हत्येचा आरोप आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर आम आदमी पार्टीने नगरसेवक ताहिर हुसेनला पक्षातून बाहेरचा रस्ता दाखवलाय. दंगेखोरांसोबत हातात रॉड घेऊन उभे असलेल्या ताहिर हुसेनचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. ताहिर यांच्या घरातून पोलिसांनी पेट्रोल बॉम्ब आणि दगडांचा मोठा साठा जप्त केलाय. ताहिर हुसेनच्या कार्यकर्त्यांनीच अंकितला घराबाहेर खेचून नेल्याचा आरोप कुटुंबियांनी केला होता. त्यानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिल्ली हिंसाचारामध्ये आतापर्यंत 39 जणांचा बळी गेला असून 250 पेक्षा अधिक नागरिक जखमी झालेत. तर दिल्ली हिंसाचारावरून सेनेनं केंद्र सरकारला लक्ष्य केलंय. देशाची राजधानी दिल्ली जळत असताना गृहमंत्री अमित शहा कुठे होते असा सवाल सेनेनं आपल्या मुखपत्रातून विचारलाय. वीर सावरकरांच्या गौरवासाठी जे राजकीय नौटंकी करतायत त्यांनी देशाच्या गौरवाचा विचार करावा. राजधानीतला हिंसेचा धूर देशाला गुदमरून टाकतोय. त्या धुरात देशाचे गृहमंत्री कुठेच दिसत नाहीयेत. चिंता वाटावी असा हा प्रकार आहे अशा शब्दात शिवसेनेनं अग्रलेखातून टीका केली आहे. दरम्यान पत्रकारांशी बोलताना संजय राऊत यांनी दिल्ली हिंसाचारावर चर्चा व्हायला हवी असं मत व्यक्त केलंय. राजधानी में दंगे होना ही सरकार से 3-4 दिन तक नियंत्रण में भी नहीं रहना सरकार की. और इतनी एक मजबूत सरकार है देश में, मजबूत प्रधानमंत्री है, गृहमंत्री जी हमारे मजबूत है, जिसने कश्मीर का मसला भी सुलझाया और दिल्ली का मसला जो है, तीन दिन तक दिल्ली जल रही थी, हिंसा में लपेट रही थी, अमेरिका के राष्ट्रपति दिल्ली में थे, तो ये क्यों हुआ, कैसे हुआ, उस पर आने वाले संसद के सत्र में जरूर चर्चा होगी और होनी भी चाहिए. वळतोय पुढच्या बातमीकडे. सध्या सोशल मीडियावर जेसीबीशी संबंधित व्हिडिओ व्हायरल झालाय. महिलांच्या एका गटाने जेसीबी वापरासाठी वेगळीच चक्क लढवली आहे. एका सोहळ्याला जाणाऱ्या महिलांनी बसमधून उतरण्यासाठी चक्क जेसीबीचा वापर केलाय. महिलांचा हा प्रताप पाहून उपस्थितांना ही क्षणभर काय करावं हे सुचलं नाहीये आणि त्यानंतर महिलांची ही कल्पकता मोबाईल मध्ये कैद करण्यात आली आहे. ताज्या घडामोडींसाठी साम टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि ट्विटरवर देखील आम्हाला फॉलो करा.